मित्र मुझे बहुत आज खुशी है। Dreams we're chasing, there's a silent scream. The spell of the cosmic night, where fantasies bloom in the pale moonlight. We'll let go of all that we know and dance in the stardust, gentle flow. Dancing in the stardust, we're weightless and free in a world of wonders. Just you. सरांनी आता वास्तविकता केली, थोडक्या शब्दामध्ये त्यांनी एक वास्तविकता केली। ही सगळी मंडळी आपल्या या कार्यक्रमाचा उत्साह साजरा करत असताना त्यांनी मला आवर्जून सांगितले की आमचा हा कार्यक्रम बघण्यासाठी आपल्या भागातील सर्व बौद्ध प्रवीण रामचंद्र कडाळे, विद्या सुरेंद्र कांबळे, त्याच्यानंतर वर्षा दिलीप रामटेके, वर्षा दिलीप रामटेके, त्याच्यानंतर आहे विनोद विश्वनाथ भाटोळकर, त्याच्यानंतर मच्छिंद्र गंगाराम डावरे, श्रावस्ती विहाराचे मच्छिंद्र गंगाराम डावरे,
राजाभाऊ विनायक गैलुळे, राजाभाऊ विनायक गैलुळे, तात्याबा यावर. पवार सर पवार. आदरणीय पासांग लामाजी, पासांग लामिया लोकेंद्र जयगडीजी, कृष्णा तामांगजी, मुंबई वाडा सीतारामाजी, मुंबई वाडा सीतारामाजी मुंबई वाटाई सीता तामांगजी, सुरेश भोसले, सुरेश भोसले आहेत का? सुरेश भोसले. विवेक कांबळे नेहमी आम्हाला प्रत्येक वेळी श्रावस्ती विहाराच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळ्यात पुढं असणाऱ्या आमच्या ताई वैशाली आमचे आंबेगाव बुद्रुक यांना विनम्र अनुरोध करतो. मनीषा पोपट, रामचंद्र इंगळे, मनीषा पोपट, रामचंद्र इंगळे गाण्याच्या स्वरूपामध्ये यानं तुम्हाला पण बोलवले. तुमचं पण श्रावस्ती विहारामध्ये नेहमी आपल्याला प्रत्येक कार्यक्रमामध्ये एक छानसं गोडवा देत असतं. नम्रता राहुल बाराथे, नम्रता राहुल बाराथे, आकाश सुरेश कांबळे यांचं देखील या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन कलाकार सुषमा दासजीलाई स्टेजमा आइदिनु हुन विनम्र अनुरोध गर्दछु. सुषमा दासजी, आदरणीय लोक गायक, प्रख्यात लोक गायक टंका नेपालीजी जहाँ हुनुहुन्छ स्टेजमा आइदिनु हुन विनम्र अनुरोध गर्दछु. सिद्धिका बिसीजी, प्रमिला दोम जहाँ कहीँ हुनुहुन्छ स्टेजमा आइदिनु होला. त्यसै गरी सुस्मिता लोनानी जहाँ तपाईँ जहाँ हुनुभए पनि स्टेजमा आइदिनु होला. निलम्बी थापाका हुनुहुन्छ, तपाईँ जहाँ हुनुभए पनि तपाईँको सम्मान पत्र लिनको लागि स्टेजमा आइदिनु होला. अब यो माइक मैले यस मित्र, मुझे बहुत आज खुशी हुई कि कुछ हिमाचल के, नेपाल के बहुत हमारे दोस्त इकट्ठा हुए
घड़ी है कि हम सब युद्ध के नाम पे एक हो जाए। मुझे बहुत खुशी है कि ऐसे कार्यक्रम हर साल 6 महीने में एक बार, नहीं साल में 2 बार होने चाहिए। और भारत में जितने ही बौद्ध हैं वो सब इकट्ठा होके अपना जो कल्चर है, बौद्ध कल्चर है, उसका लेन देन करें। मैं पुनः जो श्रावस्ती बुद्ध विहार है, उनके जो आयोजक है, उनका और आपका सबका आभार मानता हूँ और ये कार्यक्रम यही खत्म होगा ऐसा आयोजक के तरफ से जाहिर करता हूँ। धन्यवाद। शेवटचा फोटो या इकडे. सर या शेवटचा फोटो.